हरे कृष्ण करता सूर पर्चिनवा प्रभु हरे कृष्णा हरे कृष्णा हा सकळ समाज बांधवांक हरे कृष्णा आणि दंडोत प्रणाम आणि आम्ही भगवत पुराण कोंकणी टीमातून तुम सर्वांक स्वागत करता आज वैष्णवा कीर्तन विशेष जावन भारीचंद सिंगसपुरा येवन तुमका एंटरटेन करता ती आणि देवालय वैरी भक्ती आणि कसं चढ तशी प्रयत्न करता ती कष्टावून चंदुकोन तुम्ही ऐकू का म्हणून विनंती करता फर्स्ट मंगलाचरण सांगून हांव सुरू करता प्रोग्राम हरे कृष्ण ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाखया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजाता सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादा सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंदा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा आज फर्स्ट चे आमले श्रील गोविंददास कविराज गोस्वामी अंगिले रचित भजहुरे मन सांगो हेमापै माता जेतती तज्जिकिन पुढे हांव ताजे एक म्हणजे तांकां ಸ್ವಲ್ಪ कोंकणी ಸ್ವಲ್ಪ प्रॉब्लम आसा म्हणून तांकां रिक्वेस्ट केलेले तशी ताजे ट्रान्सलेशन ಸ್ವಲ್ಪ सांगूक प्रयत्न करता गोविंददास कविराज गोस्वामीन अशें बरयलां की हे मन तूं केन्ना नंद महाराजाले पुत्ताले पादसेवे कोरून आलोचन करी ते आमकां अभय दिता आणि दुर्लभ जावन आशिल्लें मनुष्य जन्मांत आमी साधू संघाले असोसिएशनांनी घेवन हे भवसागरांतून मुक्त जावेत आणि सकळी आणि रात्री हांव न्हीद नाशी हे मेटेरियल वर्ल्डाचे हीट कोल्ड रेन विंड तुकून सफर करतात एक क्षण मात्राचे हॅपीनेस खातीर हांव विकेड आणि मैसरली मेन तांकां हांव सर्व केलेलें आसा हे भौतिक सुख कसं नासता हे दुड्डू हे यूथफुलनेस चेडू संसारांतू कसं सुख आसा हे लोटस म्हळ्यार कमलाचे फुलाचे पानां वयर आशिल्लें उदका म्हणटा हें जीवन तशें जावन आमी देवाल सेवे आनी श्रीहरी सेव करता म्हूण स्वामी सांगता आणि स्वामी सांगता की तांकां देवाक नवविध भक्ती तांणी एंगेज जावका म्हूण तांगेले सेव करता म्हूण सांगिल्लें आसता तुमकां सर्वांक गोत तशें प्रकार नवविध भक्ती गोतच न्हू तुमकां श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम अशी सकड नमुनेरी देवाक सेव करता म्हूण स्वामी सांगता आसत निमगीत आसा ती देवाले कळकळीरी आता हेमापाई माताजी तुकून ऐकूया ओके हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा सकळांक नमस्कार गोविंददास कविराज रचित भजहुरे मन भजन सांगतस भजहुरे मन श्रीनंद नंदन अभय चरणार विंदरे
भजहु रे मन श्री नंद नंदन, अभय चरणार विंद रे. दुर्लभ मानव जन्म सतसंगे, तरहु ये भव सिंधु रे. दुर्लभ मानव जन्म सतसंगे, तरहु ये भव सिंधु रे. अभय चरणार विंद रे. भजहु रे मन श्री नंद नंदन, अभय चरणार विंद रे. सीता तप बात भरीशन, ये दिन जामिनी जागी रे. सीता तप बात भरी जन, ये दिन जामिनी जागी रे. विफल से विनु कृपण दुर्जन, चपल सुख लाभ लागी रे. विफल से विनु कृपण दुर्जन, चपल सुख लाभ लागी रे. अभय चरणार विंद रे. भजहु रे मन श्री नंद नंदन, अभय चरणार विंद रे. ये धन यौवन पुत्र परिजन, इथे के अच्छे पर रे. ये धन यौवन पुत्र परिजन, इथे के अच्छे पर रे. कमल दल जल जीवन तलमल, भजहु हरि पद नीति रे. कमल दल जल जीवन तलमल, भजहु हरि पद नीति रे. अभय चरणार विंद रे. भजहु रे मन श्री नंद नंदन, अभय चरणार विंद रे. श्रवण कीर्तन स्मरण वंदन, पाद सेवन दास्य रे. श्रवण कीर्तन स्मरण वंदन, पाद सेवन दास्य रे. पूजन सखी जन आत्मनिवेदन, गोविंद दास अभिलाष रे. पूजन सखी जन आत्मनिवेदन, गोविंद दास अभिलाष रे. अभय चरणार विंद रे. भजहु रे मन श्री नंद नंदन, अभय चरणार विंद रे. भजहु रे मन श्री नंद नंदन, अभय चरणार विंद रे.
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। अभय चरणार विंदरे, अभय चरणार विंदरे, अभय चरणार विंदरे। हरे कृष्ण। हरे कृष्ण माताजी. हेमा माताजी ಪಟಿ ಅವನು ಭಾರಿ ಚಂದಕೊಂಡ್ तुम्ही ಕೀರ್ತನ ಸಂಗತಾಟಿ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್ ಮಾತಾಜಿ. ಬ್ಯೂಟಿಫುಲ್ ರೆಂಡರಿಂಗ್. ಓಕೆ, rendition by हेमा प्रेम माताजी. भारी चंद पद वरे, व्हेरी गुड मीनिंग. हरे कृष्णा. आता नेक्स्ट सेक्शन आवाच्या. आता आता कीर्तन ऐकल निमित्त आमका कसं जाता, इनर पीस मेळता, हॅपीनेस मेळता आणि देवा वेरी मोग चढता आणि एक नमुने हार्टान तो एक नमुने फिलिंग बरें येता, लव आणि कंपॅशन चढता. तशींची आणि केलोपटी आमका केलो जाणां पद्य ऐकल तुकून एक नमुने गूस बम्स येता ती, हार्ट बीट चढ जाता ती नव्हे. सो आता नेक्स्ट कीर्तन ऐकूचेक आम्ही रेडी आसा ती. आपण या दिव्या किणी माताजीक त्यांनी भक्ती विनोद ठाकूर आले भजन एक संगता आसा ती कली कुक्कुर कदन. हरे कृष्ण माताजी, वेलकम. हरे कृष्ण माताजी. आव फर्स्ट ए पदाच मीनिंग सांगता मागीर कीर्तन स्टार्ट करता. श्वान रूपारी आशिले कलीले स्वाधीन तुकुन मोचन मेळका जलारी, सचिले चंद पूतू गौराले गुणगान कोरका, तगेले नामानी श्री गदाधराक मध हाडेता, श्री नित्यानंद प्रभुले प्राण धनतो, श्री अद्वैत आचार्यले परम पूज्य विषयतो, तगेलम्मान तक्का मोगानी निमाय म्हूण अप्पोजे कित्या म्हळ्यारी तो बेवा रुक्का मुळा जल्ललो आणि तगेला अज्जान ताका विश्वंभरा म्हणून नाव दिला. श्रीवासाले एक देवतो आणि सक्कड भक्त जनाले हृदय चोथलतो. नदियाचे चंद्र तो चैतन्य महाप्रभू, मायापूर धामाचे ईश्वर, तगेले नामाचे दिव्य प्रचारक तो, ग्रहस्थाले शिक्षक तो आणि संन्यास कुलाचे नायक तो, ऐश्वर्य देवते लक्ष्मीले बमुन आणि श्रीमती राधाराणीले आनंदमय भाव, सार्वभौम भट्टाचार्यले शुद्धीकरण करतालतो आणि प्रताप रुद्र रयाक तारण करेला, श्रील रमानंद रयाले पोषणाचे स्रोत आणि महानायक, श्रील रूप गोस्वामीले आनंद वर्धक तो, श्री सनातन गोस्वामीले परिपालक आणि संरक्षक, हरिदास ठाकूराक कुशिक रैतलतो आणि मस्तु धीरतो, व्रजवरासाचे अतींद्रिय भावाचे स्रोतस्तो श्री चैतन्य महाप्रभू, दुष्ट आणि नीच मन आशिले सकडांकै नाश करतालतो, भौतिक काम आणि कपट नाश करतलो, तगेले शुद्ध वैष्णव भक्ताले पालक आणि संरक्षक, शुष्क ज्ञान नाश करतालतो, चल आणि कपट भक्ती नाशन करतालतो आणि सर्व आनंदाचे स्रोत. आता कीर्तन स्टार्ट करता. काली कुकुरा कदन यादी जावो हे, काली कुकुरा कदन यादी जावो हे, कलियुग
कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। गदाधर मादन नितयर प्रणधन अद्वैतर प्रपूजित गौरा। गदाधर मादन नितयर प्रणधन अद्वैतर प्रपूजित गौरा। निमानी विश्वंभर श्रीनिवास ईश्वर भक्त समूह चित्त चोरा। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। नदीय शशाधर मायापुर ईश्वर नाम प्रवर्तन सूर। नदीय शशाधर मायापुर ईश्वर नाम प्रवर्तन सूर। ग्रही जन शिक्षक न्यासी कुल नायक माधव राधा भवपूरा। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। सर्वभौम शोधन गजपति तारण रमानंद पोषण वीरा। सर्वभौम शोधन गजपति तारण रमानंद पोषण वीरा। रूपानंद वर्धन सनातन पालन हरिदास मोदन धीरा। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। व्रजरस भावन दुष्ट मत सातन कपटी विगतन कामा। व्रजरस भावन दुष्ट मत सातन कपटी विगतन कामा। शुद्ध भक्त पालन शुष्क ज्ञान तादन चल भक्ति दूषण रामा। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। काली कुकुरा कदन यादी जाओ हे। काली कुकुरा कदन यादी जाओ हे। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे। कलियुग पावन कलि भयनाशन श्री सच्चिनंदन गावो हे।
कलियुग पावन कलि भयनाशन श्री सचिनंदन गावो हे. हरे कृष्ण. हरे कृष्ण दिव्या माताजी. भारी चंद कोण सांगेल तुम्ही भावपूर्ण जाऊन अंगावरती पुरा मेसेज येतात मेलोडियस कीर्तन एक्सलेंट सिंगिंग म्हणून हरिबोल म्हणून सगळं. थँक्यू सो मच माताजी. आणि तुम्ही ते ट्रान्सलेशन मध्ये परफेक्ट जाऊन भारी चंद कोण सांगेल असं. धन्यवाद. अशी एव्हरी टाइम तुम्ही येऊन पार्टिसिपेट कर का तुम्ही वॉइस वरे भारी वंडरफुल असं मेलोडियस असं. हरे कृष्णा. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. आता विदाउट फर्दर डिले आता नेक्स्ट वचा काय म्हळ्यारी आमगेले सगळं जण फेवरेट अश्विनी कामत माता जेत असती त्यांनी वास्तव घोष संगीत बरेल तसले गौरंगा तुम्ही मोरे तुम्ही ऐकूनशे पुरो कितलं पटे ऐकल्यार वापस ऐकूया म्हणून दिसता माताजीले नो कीर्तन सो मेलोडियस असा. हरे कृष्ण माताजी. ओवर टू यू. दंडवत प्रणाम. हरे कृष्ण माताजी. वासुदेव घोष रचित गौरांग तुम्ही मोरी दोयाना चोडीह. हाजेचे अर्थ फर्स्ट सांगता. ओ गौरांग महाप्रभू तुगेले अनुग्रह मेगेलवरी दोवरुक विसोर नका. हाव तुगेले आस्ती मुन लेकुनु मक्का तुगेले पैमुलांतु दवरी. हाव मेगेले परिवार आणि कुल त्याग कोरनु तुगेले शरणांतु आयला. दय करी मेगेल वैरी म्हणून वासुदेव घोष त्यांनी सांगता असती. गौरांगा तुम्ही दोयाना छाडी हो. गौरांगा तुम्ही मोरी दोयाना छाडी हा. गौरांगा तुम्ही मोरी दोयाना छाडी हा. आपण करिया रंगा आपण करिया रंगा चरणी राखी हा. गौरांगा तुम्ही मोरे दोयाना छाडी हा. तुम्हार चरण लागी सब त्यागिनु. तुम्हार चरण लागी सब त्यागिनु. शीतल चरण पाया शीतल चरण पाया शरण लोईनो. गौरांगा तुम्ही मोरी दोयाना छाडी हो. एकुले ओकुले मोई दिलो तिलांजली.
कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। हरे कृष्ण माताजी. रिअली आज नो वर्ड्स म्हणता पळय तशी रिअल मिनिंग नो वर्ड्स. ऍक्च्युली वासुदेव गोश्वरे तांणी वयर तिकून बारीक उशिरी ऐकता अशें पुरतो म्हण सांग. ओके. हरे कृष्ण माताजी. थैंक यू माताजी. हरे कृष्ण. बारीकशन कोण सांगेल तुम्ही मेसेज कर तुमका. आता नेक्स्ट सेक्शन आवच्या नेक्स्ट अश्विनी माताजीले मदर अनिता माताजी तांकां पळय राधारका शशिधर मुरलीकर ते सांगते असती हे गोपाल चंपू बुका तुकून अडॉप्ट केला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी. आणि रिअली तुम्ही भारी छान काम केले. तुम्ही धुवेक कीर्तन हिंदुस्तान कीर्तन शिकवून शांत करून थँक्यू सो मच. स्टार्ट करा. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. जीव गोस्वामी रचित गोपाल चंपूतून काढलेले राधा राका शशीधर ताजे अर्थ हांव सुरेर सांगता. राधा राणीले मुखारी पुनवे चंद्र जग जग जाता कोळल धोरनु कृष्ण गोकुलाचे जनांक रक्षण करता. कृष्ण राधा राणीले भक्ता श्रद्धे आणि भक्ती दिता अनुग्रह करता. कृष्णाक राधा राणी जीवा के चढ मोगू गोकुलाचे जन आले हृदयांतूल रायू कृष्ण. ओ कृष्णा तुक जय जयकारू. ओ कृष्णा तुक जय जयकारू. राधा राक शशधर मुरली कर. राधा राक शशधर मुरली कर. गोकुलपति कुल पाला जय जय कृष्ण हरे. गोकुलपति कुल पाला जय जय कृष्ण हरे. राधा बाद मोचन मुकरोचन. राधा बाद मोचन मुकरोचन. विदलित गोकुल काला. विदलित गोकुल काला. विदलित गोकुल काला. जय जय कृष्ण हरे. जय जय कृष्ण हरे. जय जय कृष्ण हरे. जय कृष्ण हरे. राधा परिकर पुण्यदान पुण्यदान गोकुल रुचि शोभिशान. जय जय कृष्ण हरे. गोकुल रुचि शोभिशान. जय जय कृष्ण हरे. राधा सुकृत वशीकृत मंगल. राधा सुकृत वशीकृत मंगल. तिलकित गोकुल बाला. तिलकित गोकुल बाला. तिलकित गोकुल बाला. जय जय कृष्ण हरे. जय जय कृष्ण हरे. जय जय कृष्ण हरे. जय जय कृष्ण हरे. राधा निज घती धर्म
द पुरुषर्मदा राधानी जगती धर्म द पुरुषर्मदा हट गोकुल रिपु जाला जय जय कृष्ण हरे हट गोकुल रिपु जाला जय जय कृष्ण हरे राधा जीवन जीवन गोव्रज राधा जीवन जीवन गोव्रज गोकुल सरसी मंडाळ गोकुल बरसी मंडाळ गोकुल सरसी जय जय कृष्ण हरे जय जय कृष्ण हरे जय कृष्ण हरे जय जय कृष्ण हरे राधा मोदर सकर सरसी जाव राधा मोदर सकर सरसी जाव गोकुल मंडल गाल जय जय कृष्ण हरे गोकुल मंडल गाल जय जय कृष्ण हरे राधा भूषण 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 राधा भूषण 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 गोकुल हृदय गोपाल गोकुल हृदय गोपाल जय जय कृष्ण हरे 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 जय कृष्ण हरे कृष्ण कृष्ण जय जय कृष्ण हरे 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 जय कृष्ण हरे जय जय कृष्ण हरे जय जय कृष्ण हरे जय जय कृष्ण हरे जय जय कृष्ण हरे हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी वारी चंद कोण सांगले एक मराठी अभंग ऐकायला सेदले वारी खुशी जाले ताजे ट्यून आणि कळत की दुवे खंय तुकुनो वॉइस आयला म्हणून तुम्ही तुकुनो आयला तिका तिनानिका ಸ್ವಲ್ಪ 100 टाइम्स बेटर करून घेतला थँक्स तुम दोग जनक आणि केदना अशी येवन आमका भक्ती आणि चड वाडत तशी तुम्ही चलोवन दिया ओके हरे कृष्णा आणि आम्ही आता लास्ट सॉंग अंतू कीर्तन ಅಂತ सती आम्ही आचार्यगण सांगतात की इवन इफ ड्राइंग ऑफ इयर्स ऑफ नेग्लेक्ट त्यात कसने असल्यारी बरे ते फ्लरिश जाता म्हणून सांगतात असोसिएशन ऑफ कने हरिकथा आणि हरी नाम तुकुनु म्हळ्यारी कीर्तन तुकुनु आणि आम्ही भागवतम भगवद्गीते ऐकल निमित्त आम्ही इवन कसने करनी फुल लाईफ अंतू तल्लेरी बरे लास्ट मोर्ची टाइमरी वरे ऐकलेरी कशी परीक्षित महाराजांना 7 दिवस कंटिन्युअस शुकदेव गोस्वामी तोंड तुकून ऐकून परफेक्ट केलता लाईफ तशी आम्ही खंयचीची एजार असून ती छान असताना सूर केलं भारी चांग ते पुरा सुकृती म्हणतात ती त्या पुरा आमकां मेळणी आता मेळणे चान्स आणि भगवद्गीता आता सेशन पुरा दत्ता असती प्रति वाराक 3 क्लासेस सेशन असती तुम्ही पुरा अटेंड जाऊ का आता लास्ट सेशन पद सांगू येत असती आमगेले अवर ओन हर ग्रेस मथुरा माता देवीदासी माताजी आणि भक्ती विनोद ठाकूर सांगेले बरेल तसले बोलिया तुम्हारे
ते पद सांगूक येता असती. हरे कृष्ण माताजी, दंडोत प्रणाम. हरी बोल. हरे कृष्णा. हे पद आमगेली काणी सांगता असं म्हळ्यार आम्ही कशी कृष्णाक विसरले, आम्ही कसला कष्ट भोगता असाची म्हळ्यार कृष्णा विसरले निमित्ताची ही आमगेली काणी भक्तिविनोद ठाकूर सांगता अस. हे कृष्णा, हांव हे जगत्याक दुःखानी दुखी भरले जगत आयलो. त्या आमगेले दुःख भरी आशिल्ले हांव व्यथा म्हळ्यार काणी तुका हांव सांगता आस. हांव मिगेल अम्माले पट्टान तो घुंचा जायना अशी पट्टा आशिल्लो. हांव थंय तुका पळयला जाल्यार तूं म्हाका दिसला जाल्यार हांव भायर आयले सता हांव तुका विसरलो. हांव तुका स्वर करता म्हळ्यार हांव तुगेले जन्म जातरी हांव थंय सांगले तुका हांव पूज करता वर्शीप करता म्हणून हांव पट्टा आसतना सांगले. जाल्यार पट्टा दाखोवन भायर आयले सता हांव हे मायेन तूं आवरत जावन हांव तुका विसरलो कृष्णा. हांव मिगेले अम्माले आनी पुरा रिलेटिव्स आले पाय्यारी न्हिदोन खेळनो हांसून हांव तुका विसरलो कृष्णा. हांव दिवस वता हांव व्हड जालो, तरुण जालो, खेळलो, आमगेले सहपाठी खेळलो, सकयल केले, मागीर हांव वाजिले, शिकलो. हांव तुका विसरून गेलो. हांव एक गांवां दाखोवन अनेक गांवांक शिकताची आनी दुड्ड संपादन करचे खातीर काम करताची हांव तुका विसरलो. मिगेले फॅमिली खातीर हांव काम दुड्ड संपादन करता हांव तुका विसरलो कृष्णा. आतां हांव मानतारपण येयला म्हाका म्हणून भक्तिविनोद सांगता रडता आस. हांव तुका उडगास करूक तुका पूजन करूक हांव चुकलो कृष्णा. हांव आतां कसं करचें, म्हाका कोण आतां म्हाका राखता, मिगेले अदृश्ट कसले म्हणून भक्तिविनोद ठाकूर रडता आसा. हे आमगेलीची काणी. भूलिया तुम्हारे संसारे आसिया, नाना विध व्याथा. भूलिया तुम्हारे संसारे आसिया, नाना विध व्याथा. तुम्हारा चरणे आसियाचे आम्ही, बोली भो दुःख रखता. भूलिया तुम्हारे संसारे आसिया, नाना विध व्याथा. जननी जठरे शिला में जकोना, विषम बंधन पासे. जननी जठरे शिला में जकोना, विषम बंधन पासे. एक बार प्रभु देखा दिया मोरे, एक बार प्रभु देखा दिया मोरे, वांछिले दिन दासे, वांछिले दिन दासे. भूलिया तुम्हारे संसारे आसिया, नाना विध व्याथा. ताको न भाविनो जन्म पाइया, कोरी भो भाजन तावा. ताको न भाविनो जन्म पाइया, कोरी भो भाजन तावा. जन्म होइलो पाड़ी माया जाले, जन्म होइलो पाड़ी माया जाले, न होइलो ज्ञान लावा, न होइलो ज्ञान लावा.
भूलिया तुम्हारे संसारे आसिया, पेई नानविध व्याथा, आधार चले स्वजन रखोले, हासिया कातनु काला, आधार रे चेले स्वजन रखोले, हासिया काटनु काला, जनक जननी स्नेहे ते भूलिया, जनक जननी स्नेहे ते भूलिया, संसार लागिलो भालो, संसार लागिलो भालो, भूलिया तुम्हारे संसारे आसिया, पेई नानविध व्याथा, क्रमे धीने धीने बालक होइया, खेलिनो बालक साहा, क्रमे दिने दीने बालक होइया, खेलिनो बालक साहा, आर किछु दीने ज्ञान उपजिलो, आर किछु दीने ज्ञान उपजिलो, पाता पड़ी आहार आहार, पाता पड़ी आहार आहार, भूलिया तुम्हारे संसारे आसिया, पेई नानविध व्याथा, विद्यार गौरवे ब्राह्मी देशे देशे, धन उपार्जन कोरी, विद्यार गौरवे ब्राह्मी देशे देशे, धन उपार्जन कोरी, स्वजन पालन कोरी एका मने, स्वजन पालन कोरी एका मने, भूलिनु तुम्हारे हरि, भूलिनु तुम्हारे हरि, भूलिया तुम्हारे संसारे आसिया, पेई नानविध व्याथा, भटके खोना भक्ति विनोदा, कांडिया कातर आती, भगत भटके कोना भक्ति विनोदा, कांडिया कातर आती, ना भजिया तोरे दीना व्रत गेलो, ना भजिया तोरे दीना व्रत गेलो, एको नकी कहबे गती, एको नकी कहबे गती, भूलिया तुम्हारे संसारे आसिया, पेई नानविध व्याथा, तुम्हारा चरणे आसियाचे आम्ही, बोली बो दुःखेर कथा, भूलिया तुम्हारे संसारे आसिया, पेई नानविध व्याथा। हरे कृष्णा। श्रील प्रभुपाद की जय। भक्ति विनोद जय ठाकुर की जय। जय हरे कृष्ण माताजी भारी चंद हरे पण सांगितलं सर रिअल तुम्ही शिला प्रभुपादाला सांगली कुळ हाव लेखतशिली कसं एक सेव करतात माताजी म्हणून बुक डिस्ट्रीब्युशन आवडतात काही आणि तुम्ही आम्ही लेक्चर पुरा ऐकलींची आणि आता भजन आणि
पयरी नाटका वेळार म्हाका खंयचे श्लोक जाय म्हाका कसले गत नाशिल्ले हांव तुमकां अप्रोच केले कितले चंद कोन्न ते खंयचे श्लोक सांगता ते बारी चंद कोन्न म्हाका गायड केले थँक्यू सो मच आनी बारी ब्युटिफूल कोन्न सिंग केलें माताजी हरे कृष्णा आनी आशिर्वाद करा आमी बरे भक्ती मार्गान वचून वचय म्हणून हरे कृष्णा हरे कृष्णा आता आमी